तर आजचा जो टॉपिक आहे तो हायड्रोजन. जस्ट काही पूर्वी आपण या ठिकाणी हा चॅप्टर बघितलेला आहे. हायड्रोजन मग याच्यामध्ये जी काही हायड्रोजनची पिरियडिक टेबल मधली पोझिशन आपण त्या ठिकाणी सांगितलंय की हायड्रोजन रिझेंबल्स विथ अल्कली मेटल्स ॲज वेल ॲज हॅलोजन फॅमिली. अल्कली मेटल आणि हॅलोजन फॅमिली या दोन्हीचे गुणधर्म दाखवत असल्यामुळं हा जो हायड्रोजन आहे त्या हायड्रोजनचं पिरियडिक टेबल मधलं स्थान कॉलम फर्स्ट मध्ये का कॉलम 17 मध्ये. आणि नंतर तिसरा एक मुद्दा आपण बघितला दॅट हायड्रोजन हॅज युनिक बिहेवियर आणि त्याचं एक वेगळं असं बिहेवियर असल्यामुळं आपण त्याला पिरियडिक टेबल मध्ये अल्कली मेटलच्या कॉलम मध्ये किंवा हॅलोजन फॅमिलीच्या कॉलम मध्ये न स्थान देता पिरियडिक टेबलच्या बरोबर मध्यावरती आपण त्याचं स्थान निश्चित केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपण बघितलं हायड्रोजन रिझेंबल्स विथ अल्कली मेटल. मग त्याच्यामध्ये आपण पोझिशन सांगत असताना पहिला मुद्दा बघितला, इट इज द फर्स्ट एलिमेंट इन द पिरियडिक टेबल. इट हॅज नो स्पेसिफिक ग्रुप. त्याचा स्पेसिफिक ग्रुप नाही आहे. ॲज इट रिझेंबल्स विथ अल्कली मेटल दॅट इज ग्रुप फर्स्ट अँड हॅलोजन फॅमिली दॅट इज ग्रुप 7th A. मग त्याच्यामध्ये आपण बघितला पहिला मुद्दा, हायड्रोजन रिझेंबल्स विथ अल्कली मेटल्स म्हणजे ग्रुप फर्स्ट. त्याचं जे काही इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे ते 1s1 आहे आणि अल्कली मेटलचं जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे NS1 आणि हे दोन्ही सारखं आहे. त्याच्यानंतर सगळे अल्कली मेटल मोनोव्हॅलंट आहे. हायड्रोजन सुद्धा मोनोव्हॅलंट आहे. अल्कली मेटलची व्हॅलन्सी एक आहे, हायड्रोजनची ही व्हॅलन्सी एक आहे. अल्कली मेटल काही स्टेबल ऑक्साईड त्या ठिकाणी तयार करत आहे. त्याच पद्धतीनं हा हायड्रोजन सुद्धा एक स्टेबल ऑक्साईड वॉटर हे तयार करत आहे. लाईक टू दॅट ऑफ ऑल अदर अल्कली मेटल, दिस हायड्रोजन इज ऑल्सो गुड रिड्युसिंग एजंट. हायड्रोजन हा गुड रिड्युसिंग एजंट आहे. शिवाय हायड्रोजन ऑल्सो रिझेंबल्स विथ हॅलोजन. त्याची जी काही प्रॉपर्टी आहेत त्या हॅलोजन प्रमाणे सुद्धा आहेत. मग सगळे हॅलोजन डायटॉमिक आहेत. हायड्रोजन मॉलिक्यूल सुद्धा डायटॉमिक आहे. सगळे जे काही हॅलोजन आहेत त्यांच्या जवळच्या नोबल गॅसचं कॉन्फिगरेशन प्राप्त करण्यासाठी त्यांना एक इलेक्ट्रॉनची गरज आहे आणि एक इलेक्ट्रॉन घेतल्यानंतर युनि निगेटिव्ह आयॉन ते तयार करतायत. आणि याच पद्धतीनं हायड्रोजन सुद्धा H- एनियॉन त्या ठिकाणी तयार करतोय की ज्याला आपण हायड्राइड आयॉन असं म्हटलंय. शिवाय हायड्राइड आयॉन हॅज अ स्टेबल इनर्ट गॅस कॉन्फिगरेशन ॲज CH4 लाईक हॅलोजन CCl4. म्हणजे हा जो हायड्रोजन आहे तो हायड्रोजन स्टेबल गॅस कॉन्फिगरेशन त्या ठिकाणी दाखवतोय. शिवाय मिथेन मध्ये जसा कार्बनचं 4 हायड्रोजन बरोबर ती संयुग आहे तसंच हॅलोजन सुद्धा कार्बन आणि हॅलोजन CCl4 हे कंपाऊंड त्या ठिकाणी आहे. 1 इलेक्ट्रॉन शॉर्ट फॉर डुप्लेट. हायड्रोजनच्या बाबतीमध्ये एक इलेक्ट्रॉन कमी आहे द्विक स्थिती पूर्ण करण्यासाठी, तर बाकीच्या हॅलोजनच्या बाबतीमध्ये ऑक्टेट पूर्ण करण्यासाठी एक इलेक्ट्रॉन कमी आहे. आयोनायझेशन एन्थाल्पीचा विचार केला तर हायड्रोजनची आयोनायझेशन एन्थाल्पी जास्त आहे अँड दॅट इज अगेन रिझेंबल्स टू द हॅलोजन. हायड्रोजनची आयोनायझेशन एन्थाल्पी आहे 1312 किलो जूल पर मोल अँड दॅट इज व्हेरी हाय ॲज सिमिलर टू दॅट ऑफ ऑर रिझेंबल्स टू दॅट ऑफ द हॅलोजन. To certain extent, it resembles with alkali metal and halogen in different from all these way. म्हणजे ज्या वर आपण मुद्दे बघितले अल्कली मेटल प्रमाणे बिहेवियर आहे, हॅलोजन प्रमाणे बिहेवियर आहे, याच्याशिवाय हायड्रोजनचं अजून एक वेगळ्या पद्धतीचं बिहेवियर आपल्याला दिसून आलं. हा हायड्रोजन एक्स्ट्रीमली स्मॉल आहे ॲज कम्पेअर टू द नॉर्मल ॲटॉमिक साईज. नॉर्मल ॲटॉमिक किंवा आयोनिक साईज आहे त्याच्यापेक्षा लहान साईज
हायड्रोजन ॲटमची आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. ॲज कॉन्सिक्वेन्स H प्लस आयन डज नॉट एक्झिस्ट फ्रीली अँड इट ऑलवेज असोसिएटेड विथ अदर मॉलिक्यूल. त्यामुळे हायड्रोजन आयन हा कधीही फ्री एक्झिस्टन्स आपल्याला दिसून येत नाही. हा दुसऱ्या मॉलिक्यूल बरोबरती किंवा ॲटम बरोबरती कंबाइन्ड स्टेट मध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतोय. आणि याचाच अर्थ आहे दिस इट that hydrogen has unique behavior and is therefore placed separately in the periodic table. हायड्रोजनचं हे जे काही युनिक बिहेवियर आहे त्यामुळे पिरियडिक टेबल मध्ये त्याला आपण वेगळं असं स्थान दिलं गेलेलं आहे. मग हायड्रोजनचा जो काही डायटॉमिक मॉलिक्यूल आहे त्याला डायहायड्रोजन असं म्हटलं जातं. त्याचं ऑकरन्स इट इज द मोस्ट अबंडंट एलिमेंट इन द युनिवर्स. अवकाशामध्ये सगळ्यात जास्त आढळणारा मूलद्रव्य कोणता असेल तर हा हायड्रोजन. सो मोस्ट अबंडंट एलिमेंट इन द युनिवर्स दॅट इज 70% ऑफ द टोटल मास ऑफ द युनिवर्स अँड द प्रिन्सिपल एलिमेंट इन द सोलर ॲटमॉस्फिअर. सोलर ॲटमॉस्फिअर मधला हा प्रिन्सिपल एलिमेंट आहे. अर्थ क्रस्टचा विचार केला तर लेस अबंडंट दॅट इज 0.15% बाय मास इन द अर्थ ॲटमॉस्फिअर. पृथ्वीच्या ॲटमॉस्फिअर मध्ये तो 0.15% एवढाच आपल्याला त्या ठिकाणी आढळला जातोय. दॅट इज लेस अबंडंट. इन कंबाइन्ड फॉर्म इट कॉन्स्टिट्यूएट 15.4% ऑफ द अर्थ क्रस्ट. कंबाइन्ड स्टेट मध्ये 15.4% एवढा अर्थ क्रस्ट मध्ये आपल्याला आढळतोय. अँड द ओशियन समुद्राच्या पाण्यामध्ये इन कंबाइन्ड डिसाइड इन वॉटर म्हणजेच कंबाइन्ड स्टेट मध्ये आपल्याला तो आढळला जातोय. आणि ह्या ज्या काही कंबाइन्ड स्टेट असणार आहेत त्या वॉटर सोडून असणार आहे. इट ऑकर इन प्लांट एनिमल टिश्यू कार्बोहायड्रेट प्रोटीन हायड्राइड इन्क्लूड हायड्रोकार्बन अँड मेनी अदर कंपाऊंड. हायड्रोजनचे जे काही आयसोटोप्स आहेत मुख्य 3 आयसोटोप प्रोटियम ड्यूटेरियम आणि ट्रिटियम. सो दीज आर द आयसोटोप्स ऑफ द हायड्रोजन अँड दीज आयसोटोप्स आर डिफर फ्रॉम वन अनदर इन द रिस्पेक्ट ऑफ प्रेझेन्स ऑफ न्यूट्रॉन. प्रोटियम मध्ये एकही न्यूट्रॉन नाही. ड्यूटेरियम मध्ये 1 न्यूट्रॉन आहे आणि ट्रिटियम मध्ये 2 न्यूट्रॉन आपल्याला दिसून येतील. तर या पद्धतीनं हे हायड्रोजनची जे आयसोटोप आहेत दे आर डिफर फ्रॉम वन अनदर इन द रिस्पेक्ट ऑफ प्रेझेन्स ऑफ न्यूट्रॉन. नेक्स्ट विच हे जे आयसोटोप आहेत त्यांच्या काही प्रॉपर्टीज या ठिकाणी बघितल्यात आपण. ऑर्डिनरी जो हायड्रोजन आहे निसर्गामध्ये आढळणारा दॅट प्रोटियम हॅज नो न्यूट्रॉन. ड्यूटेरियम हॅज 1 अँड ट्रिटियम हॅज 2 न्यूट्रॉन. Predominant form is protium. Terrestrial hydrogen contain 0.0156% of deuterium, mostly in the form of HD. HD जसं आपण H2 लिहितो आणि या H2 मध्ये HH असतो तसं हा टेरेस्ट्रियल हायड्रोजन मध्ये जो H आणि D म्हणजे एक हायड्रोजनचा ॲटम आणि एक ड्यूटेरियमचा ॲटम यांचं कॉम्बिनेशन म्हणजेच HD. आयसोटोप have same electronic configuration. They have almost the same chemical property. They are only differ in their rate of reaction, mainly due to the difference in the enthalpy, that is bond dissociation enthalpy. These isotope differs considerably due to their large mass difference. Tritium concentration is about 1 atom per 10⁻18 atoms of the protium. आणि सगळ्यात महत्वाचं ट्रिटियम इज रेडिओ इट इमिट लो एनर्जी बीटा पार्टिकल्स विच हॅविंग हाफ लाईफ पिरियड. ट्रिटियमचा हाफ लाईफ पिरियड आहे 12.33 years. सो दॅट्स ऑल अबाउट आयसोटोप्स ऑफ द हायड्रोजन. नाउ नेक्स्ट विच प्रिपरेशन ऑफ दिस डायहायड्रोजन. मग त्याच्यामध्ये आपण पहिली मेथड बघितली लॅबोरेटरी प्रिपरेशन ऑफ डायहायड्रोजन. त्याच्यामध्ये झिंक मेटल त्याच्यावरती डायल्यूट HCl ची रिएक्शन करायची आहे. झिंक मेटल ट्रीटेड विथ डायल्यूट HCl टू प्रोड्यूस झिंक क्लोराइड अँड डायहायड्रोजन. आणि यामध्ये हे जे काही आपण डायल्यूट HCl वापरतोय त्याच्याऐवजी आपण डायल्यूट अल्कली ही वापरली तरी डायहायड्रोजन त्या ठिकाणी तयार होईल. झिंक मेटल रिएक्ट विथ अल्कली टू प्रोड्यूस
सोडियम झिंक आहे. तर या पद्धतीनं जो काही झिंक मेटल आहे त्याची रिएक्शन डायल्यूट HCl बरोबरती करा किंवा ऍक्वियस अल्कली बरोबरती करा, डायहायड्रोजन लॅबोरेटरीमध्ये आपल्याला तयार करता येईल. कमर्शियल जी मेथड आहे त्याच्यामध्ये पाण्याचं इलेक्ट्रोलिसिस केलं जाईल. सो इलेक्ट्रोलिसिस ऑफ ऍसिडिफाईड वॉटर युझिंग प्लॅटिनम इलेक्ट्रोड गिव्ज डायहायड्रोजन. आणि जो काही हाय प्युरिटी डायहायड्रोजन आहे इट इज ऑब्टेन्ड बाय इलेक्ट्रोलायसिस ऑफ वॉर्म अँड ऍक्वियस बेरियम हायड्रॉक्साइड सोल्युशन बिटवीन निकेल इलेक्ट्रोड. वॉर्म आणि ऍक्वियस BaOH ट्वाइस म्हणजे बेरियम हायड्रॉक्साइड याचं इलेक्ट्रोलिसिस करायचं आहे. या इलेक्ट्रोलिसिस मध्ये नियर अबाउट 99.95% हाय प्युरिटीचा डायहायड्रोजन त्या ठिकाणी तयार होईल. तर लक्षात घ्या, याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. हाय प्युरिटी डायहायड्रोजन इज ऑब्टेन्ड बाय दॅट इज इलेक्ट्रोलिसिस ऑफ वॉर्म अँड ऍक्वियस बेरियम हायड्रॉक्साइड. नेक्स्ट इज दॅट तिसरी जी मेथड आहे दॅट इज इट इज ऑब्टेन्ड ॲज अ बाय प्रोडक्ट इन द मॅन्युफॅक्चर ऑफ सोडियम हायड्रॉक्साइड बाय इलेक्ट्रोलिसिस ऑफ ब्राईन सोल्युशन. जे ब्राईन सोल्युशन आहे सोडियम क्लोराईड त्याचं जर इलेक्ट्रोलिसिस केलं तर त्या इलेक्ट्रोलिसिस प्रोसेसचा एक बाय प्रॉडक्ट म्हणून या ठिकाणी डायहायड्रोजन तयार करता येईल. अगेन रिएक्शन ऑफ द स्टीम ऑन हायड्रोकार्बन ऑर द कोक ऍट हाय टेम्परेचर. जर स्टीमची रिएक्शन हायड्रोकार्बन बरोबरती किंवा कोक बरोबरती हाय टेम्परेचरला केली तर डायहायड्रोजन लिबरेट होणार आहे. अँड दॅट डायहायड्रोजन liberated in the form of mixture of carbon monoxide and hydrogen gas. That mixture of carbon monoxide and hydrogen is called as water gas. त्याला वॉटर गॅस म्हटलं जात आहे. याच मिश्रणाला सिन गॅस किंवा सिंथेसिस गॅस असंही म्हटलं जाते ऍज इट इज युज्ड फॉर द सिंथेसिस ऑफ मिथेनॉल अँड नंबर ऑफ हायड्रोकार्बन. तर सिन गॅस इज द मिक्सचर ऑफ carbon monoxide and hydrogen gas. Why it is referred as syngas? As it is used for the synthesis of methanol and number of hydrocarbon. Next to that, this particular syngas, the process of producing syngas from coal, that is referred as coal gasification. हा जो काही syngas तुम्ही कोल पासून तयार करत असाल that is by the action of steam विथ कोल. जर हा सीन गॅस तयार करत असाल तर याला कोल गॅसिफिकेशन असं म्हटलं जाईल. द प्रोडक्शन ऑफ डायहायड्रोजन कॅन बी इन्क्रीज्ड बाय रिएक्टिंग कार्बन मोनॉक्साइड ऑफ सीन गॅस मिक्सचर विथ स्टीम. जे काही कार्बन मोनॉक्साइड गॅस आहे त्याची परत स्टीम बरोबर ती रिएक्शन करा. देन इट अगेन इन्क्रीजेस द प्रोडक्शन ऑफ डायहायड्रोजन. आणि यालाच म्हटलं जातं वॉटर गॅस शिफ्ट रिएक्शन. यालाच वॉटर गॅस शिफ्ट रिएक्शन म्हटलं जातं. कार्बन डायऑक्साइड इज रिमूव्ड बाय स्क्रबिंग विथ सोडियम आर्सेनाइड. आता जो काही डायहायड्रोजन तयार केला जातोय मग वेगवेगळ्या पद्धतीनं तयार केला जातोय. त्यातल्या त्यात आपण बघितलं जे काही दोन महत्वाचे मेथड आहेत, एक लॅबोरेटरी मेथड आणि दुसरी इंडस्ट्रियल मेथड, कमर्शियल मेथड. मग कमर्शियल मेथड पैकी सध्या जो डायहायड्रोजन तयार केला जातोय so 77% of industrial dihydrogen is produced from petrochemical, 18% from coal, 4% from electrolysis of aqueous solution and 1% from other sources. तर या पद्धतीनं डायहायड्रोजनचं प्रिपरेशन आपण बघितलंय. नेक्स्ट वीक प्रॉपर्टीज ऑफ डायहायड्रोजन. त्यापैकी पहिला फिजिकल प्रॉपर्टी. दिस डायहायड्रोजन इज कलरलेस, odorless, tasteless and combustible gas. It is lighter than air and it is soluble in water. बाकीच्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्या आपण या टेबलवरून सांगू शकतोय. डायहायड्रोजनचा मेल्टिंग पॉइंट असेल, बॉइलिंग पॉइंट, डेन्सिटी, एन्थाल्पी ऑफ फ्युजन, एन्थाल्पी ऑफ वेपरायझेशन, बॉन्ड डिसोसिएशन एन्थाल्पी, इंटरन्यूक्लियर डिस्टन्स, आयोनायझेशन एन्थाल्पी, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी, कोव्हॅलंट रेडियस आणि ionic radius. So that's all about properties, physical properties of dihydrogen. Next week chemical properties of the dihydrogen. तर डायहायड्रोजनच्या ज्या काही केमिकल प्रॉपर्टी आहेत, केमिकल बिहेवियर आहेत
that is determined by bond dissociation enthalpy. Observation असे येत आहे, HH bond dissociation enthalpy is the highest for single bond between two atoms of any element. बाकी कुठल्याही मूलद्रव्याच्या मध्ये असणारा जो सिंगल बॉन्ड आहे त्याची बॉन्ड डिसोसिएशन एन्थाल्पी आपण HH बॉन्ड डिसोसिएशन एन्थाल्पी बरोबर कंपेअर केली तर HH बॉन्ड डिसोसिएशन एन्थाल्पी ही जास्त आहे. साहजिकच त्याचा परिणाम त्याच्या रिएक्टिव्हिटी वरती होणार आहे. सो इट इज इनर्ट ऍट रूम टेम्परेचर. रूम टेम्परेचरला तो इनर्ट असणार आहे. बट ऍट हाय टेम्परेचर जसं तुम्ही टेम्परेचर वाढवाल तशी त्याची रिएक्टिव्हिटी वाढणार आहे. कारण महत्वाचा मुद्दा आपल्याला दिलेलाच आहे. इट इज बिकॉज ऑफ द फॅक्टर दॅट डिसोसिएशन ऑफ डायहायड्रोजन इनटू इट्स ॲटम इज ओनली 0.081% अराउंड 2000 केल्विन which increases 95.5% at 5000 केल्विन. म्हणजे सर्वसाधारणपणे डायहायड्रोजनची रिएक्शन 2000 ते 5000 केल्विन या दरम्यानच घडवली जाणार आहे. रूम टेम्परेचरला सहजासहजी हा डायहायड्रोजन रिएक्ट होणार नाही. सो इट इज रिलेटिव्हली इनर्ट ॲट रूम टेम्परेचर ड्यू टू हाय HH बॉन्ड एन्थाल्पी. Thus atomic hydrogen is produced at high temperature in electric arc or under ultraviolet radiations. Due to incomplete 1s1 electronic configuration, atomic hydrogen combines with almost all elements. त्याच्या आउटरमोस्ट शेल मध्ये एकच इलेक्ट्रॉन आहे and that indicate higher reactivity. आता ही जी हायर रिएक्टिव्हिटी आहे किंवा जवळपास सगळ्या मूलद्रव्यांबरोबर ती संयोग पावण्याची त्याची जी क्षमता आहे ॲटॉमिक हायड्रोजनची ती 3 कारणामुळे असेल. एक पहिलं लॉस ऑफ ओनली इलेक्ट्रॉन टू गिव्ह H+ आयन. एक इलेक्ट्रॉन लॉस केल्यामुळे H+ आयन निर्माण करते. गेन ऑफ एन इलेक्ट्रॉन टू फॉर्म H- आयन अँड इट ऑल्सो ब्रिंग आउट शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन टू फॉर्म सिंगल कोव्हॅलेंट बॉन्ड. म्हणजेच आयोनिक बॉन्ड तयार करत असताना तो इलेक्ट्रो पॉझिटिव्ह म्हणून पण काम करतोय, इलेक्ट्रो निगेटिव्ह म्हणजे इलेक्ट्रॉन घेण्याचंही काम करतोय. शिवाय गरज पडली तर तो एखाद्या ऍटम बरोबर ती इलेक्ट्रॉनचं शेअरिंग करून कोव्हॅलेंट बॉन्ड सुद्धा तयार करतोय. बिकॉज ऑफ दॅट ॲटॉमिक हायड्रोजन हॅव्हिंग हायर रिएक्टिव्हिटी. नेक्स्ट विच केमिकल रिएक्शन्स ऑफ दिस डायहायड्रोजन. पैकी पहिली केमिकल रिएक्शन आपण बघितली, रिएक्शन विथ हॅलोजन. हॅलोजन बरोबर तिची रिएक्शन काय, दिस हायड्रोजन रिएक्ट विथ हॅलोजन to produce hydrogen halide. Then reaction with oxygen, this dihydrogen react with dioxygen to produce water and this reaction is quite exothermic one. Next one is that reaction with dinitrogen. Reaction with dinitrogen, that is nothing but the process of formation or the manufacture of ammonia by Haber process. Hydrogen combines with nitrogen at 673 Kelvin under pressure 200 atmosphere in presence of catalyst like iron to produce ammonia. Then reaction with metal, with many metal, it combines at high temperature to yield corresponding hydride. कुठल्याही मेटल बरोबर ती जर हाय टेम्परेचर ट्रीट केला तर त्याचा करस्पॉन्डिंग मेटल हायड्राइड त्या ठिकाणी तयार होईल. रिएक्शन विथ मेटल आयन अँड मेटल ऑक्साइड, इट रिड्युसेस some metal ion in aqueous solution and oxide of the metal. व त्याच्यामध्ये आपल्याला काही त्या ठिकाणी मेटल आयनच्या आणि काही ऑक्साईडच्या रिएक्शन दिसून येत आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला हा हायड्रोजन रिड्युसिंग प्रॉपर्टी दाखवतोय. जो काही PD2+ याच्यामध्ये पॅलेडियमचे ऑक्सिडेशन स्टेट 2+ आहे, इट गेट डिक्रीजेस टू 0 ऑक्सिडेशन स्टेट होते. दॅट इट ब्रिंग आउट रिडक्शन ऑफ दॅट मेटल आयन and it also react with oxide and remove the oxygen remove करतोय. that is again reducing property of this dihydrogen. Next one is that reaction with organic compound. काही ऑर्गॅनिक कंपाऊंड बरोबर ती आपण रिएक्शन बघितल्या. त्यापैकी पहिली महत्वाची जी रिएक्शन आहे that is hydrogen react with vegetable oil to produce fat in presence of nickel, platinum or palladium as a catalyst. तर हार्डनिंग ऑफ ऑइल म्हणलं जातं किंवा हायड्रोजनेशन ऑफ ऑइल असं म्हणलं जातं किंवा यालाच प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ फॅट फ्रॉम द ऑइल. म्हणजे फॅट जर आपल्याला ऑइल पासून तयार करायचे असेल
तर हायड्रोजनेशन प्रोसेस त्या ठिकाणी कॅरी आउट केली जाते. शिवाय जे ओलेफिन आहेत, जेवढे काही अनसॅच्युरेटेड कंपाऊंड आहेत, त्या अनसॅच्युरेटेड कंपाऊंड बरोबरती हायड्रोजनचे ऍडिशन होऊन आपल्याला सॅच्युरेटेड कंपाऊंड त्या ठिकाणी मिळत आहेत. मग त्याच्यामध्ये हायड्रोफॉर्मायलेशन ऑफ द ओलेफिन, हायड्रोफॉर्मायलेशन ऑफ ओलेफिन मध्ये आपल्याला त्या ठिकाणी मिळून जाईल की हायड्रोजन आणि कार्बन मोनॉक्साईड यांची रिएक्शन जर आपण ओलेफिन म्हणजे अल्किन बरोबरती केली तर अल्डिहाइड्स तयार होत आहेत, किंवा हायड्रोजनची रिएक्शन अल्डिहाइड बरोबरती केली तर त्या ठिकाणी अल्कोहोल तयार होत आहे. सो दिस इज हायड्रोफॉर्मायलेशन ऑफ ओलेफिन टू फायनली प्रोड्यूस अल्कोहोल. नेक्स्ट वन इज दॅट युजेस ऑफ डायहायड्रोजन. या डायहायड्रोजनचे असणारे युजेस जस्ट आपण रिएक्शन बघितले आहेत, त्याच्यामध्ये बरेचसे युजेस आपल्याला त्या ठिकाणी आढळत आहेत. त्यातला पहिला, इट इज used in the synthesis of ammonia and as well as manufacture of nitric acid and nitrogenous fertilizer. This dihydrogen used in the manufacture of वनस्पती फॅट, त्याला वनस्पती घी असं म्हटलं जातं, by the process of hydrogenation. It is also used in the manufacture of bulk organic chemical. जे बल्क ऑर्गॅनिक केमिकल आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्गॅनिक कंपाऊंडचं जे काही मॅन्युफॅक्चरिंग केलं जाते, पर्टिक्युलरली मिथेनॉल, कार्बन मोनॉक्साईड आणि डायहायड्रोजन जो वॉटर गॅस आहे त्याची रिएक्शन कोबाल्ट कॅटलिस्ट वापरून जर केली तर त्या ठिकाणी मिथेनॉल तयार होईल. तर मिथेनॉल तयार करण्यासाठी या जो काही वॉटर गॅस आहे त्याचे मिक्सचर ऑफ कार्बन मोनॉक्साईड आणि डायहायड्रोजनचा आपण वापर करू शकतोय. अगेन मॅन्युफॅक्चर ऑफ मेटल हायड्राइड, प्रिपरेशन ऑफ हायड्रोजन क्लोराईड, हायड्रोजन क्लोराईड तयार करण्यासाठी, काही मेटल हायड्राइड तयार करण्यासाठी आपल्याला माहिती आहे की हे जे मेटल हायड्राइड आहेत दीज आर युज्ड ॲज अ रिड्युसिंग एजंट. त्या मेटल हायड्राइडचा वापर आपण रिड्युसिंग एजंट म्हणून करू शकतोय. त्यामुळे मेटल हायड्राइड तयार करणं असेल किंवा हायड्रोजन क्लोराईड तयार करणं असेल, या कमर्शियल प्रोसेसमध्ये हा डायहायड्रोजन वापरला जाईल. अगेन इन मेटलर्जिकल प्रोसेस इट रिड्यूस हेवी मेटल ऑक्साईड टू मेटल. म्हणजेच मेटलर्जिकल प्रोसेसेसमध्ये स्मेल्टिंग म्हणजेच रिडक्शन जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये हा डायहायड्रोजन वापरला जाईल. ॲटॉमिक हायड्रोजन, ऑक्सी हायड्रोजन टॉर्च फाइंड यूज इन कटिंग अँड वेल्डिंग. जो काही ऑक्सी हायड्रोजन टॉर्च असेल, ॲटॉमिक हायड्रोजन असेल, की जो हाय टेम्परेचर प्रोड्यूस करतोय, सर्वसाधारणपणे 4000 केल्विन एवढं टेम्परेचर जनरेट केलं जात आहे, अँड दॅट इज युज्ड फॉर कटिंग अँड वेल्डिंग पर्पजेस. अगेन इट इज ऑल्सो युज्ड इन द रॉकेट फ्युएल. हा रॉकेट फ्युएल मध्ये, स्पेस रिसर्च मध्ये त्याचा वापर केला जातोय. डायहायड्रोजन इज युज्ड इन फ्युएल सेल फॉर जनरेटिंग इलेक्ट्रिकल एनर्जी. आपण इलेक्ट्रोकेमिस्ट्री मध्ये सगळ्यात शेवटी फ्युएल सेल हा प्रकार शिकलाय, आणि त्या फ्युएल सेल मध्ये आपण हायड्रोजन ऑक्सिजन फ्युएल सेल आपण अभ्यासलेला आहे, की ज्या फ्युएल सेल मार्फत जे स्पेस क्राफ्ट असेल किंवा रॉकेट असेल की ज्याच्यामध्ये जनरली हे इलेक्ट्रिकल एनर्जी जनरेट करण्यासाठी या डायहायड्रोजनचा आपण वापर केलेला आहे. नेक्स्ट वन इज दॅट हायड्राइड. कंपाऊंड्स ऑफ हायड्रोजन मध्ये एक पहिली कॅटेगरी आहे हायड्राइड. हायड्राइड आर नथिंग बट द बायनरी कंपाऊंड ऑफ द हायड्रोजन विथ ऑलमोस्ट ऑल इलेमेंट. म्हणजे कुठली अगदी मेटल असू द्या नाहीतर नॉन मेटल असू द्या, त्या मेटल किंवा नॉन मेटल बरोबरती हायड्रोजनचं जे बायनरी कंपाऊंड आहे त्याला आपण जनरली हायड्राइड असं म्हणणार आहे, की ज्यांचं रिप्रेझेंटेशन आपण EHX किंवा EMHN या पद्धतीनं रिप्रेझेंटेशन देऊ शकतोय. आता हे जे काही हायड्राइड्स आहेत त्यांचं क्लासिफिकेशन आपण 3 प्रकारामध्ये केलेलं आहे. एक आयोनिक हायड्राइड किंवा त्याला सलाइन किंवा सॉल्ट लाईक हायड्राइड असं म्हटलंय. दुसरा कोव्हलंट और मोलेक्युलर हायड्राइड. तिसरा मेटॅलिक और नॉन स्टॅच्योमेट्रिक हायड्राइड. मग त्याच्यामध्ये आपण पहिला बघितला आयोनिक और द सलाइन हायड्राइड. These are stoichiometric compound of the dihydrogen form with most of the S block element. लक्षात घ्या, S block element बरोबरची जे हायड्राइड आहेत त्यांना आयोनिक किंवा सलाइन हायड्राइड असं म्हटलं जातं. They have significant covalent character. It's found in lighter metal hydride, that is lithium hydride, beryllium hydride, magnesium hydride. In fact, beryllium hydride, magnesium hydride are polymeric in structure. The ionic hydride are crystalline, non-volatile, and non-conducting in solid state, but their melt produces electricity, and on electrolysis,
melt, conduct electricity, and on electrolysis liberate dihydrogen gas at the anode, which confirm the existence of H minus ion. तर जे आयोनिक किंवा सलाइन हायड्राइड आहेत त्याच्या बाबतीमध्ये महत्वाची बाजू लक्षात ठेवायची आहे की यांच्यामध्ये जो काही बायनरी कंपाऊंड ऑफ द डायहायड्रोजन विथ एस ब्लॉक इलेमेंट बरोबरचा कंपाऊंड असणार आहे आणि हे जे काही असणार आहे त्यापैकी ज्या मेटलचा ऍटॉमिक साईज लहान आहे, लाइटर मेटल आहेत, त्यांच्याबरोबरती कोव्हलंट कॅरेक्टर असणार आहेत आणि ज्या मेटल आयटमचा ऍटॉमिक साईज मोठा असेल त्याच्याबरोबर ते आयोनिक हायड्राइड तयार करणार आहेत. मग त्यामध्ये त्या आयोनिक हायड्राइड मध्ये पर्टिक्युलरली H मायनस आयन हायड्राइड आयन आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. अगेन सलाइन हायड्राइड रिएक्ट व्हायलंटली विथ वॉटर प्रोड्युसिंग डायहायड्रोजन. लिथियम हायड्राइड इज रादर unreactive at moderate temperature with O2 and Cl2, and therefore it is used in the synthesis of useful hydride like lithium aluminum hydride and lithium borohydride. That these lithium aluminum hydride and lithium borohydride, they are used as reducing agent. Again covalent or molecular hydride. दूसरा जो प्रकार है तो covalent or molecular hydride. These are the compound with most of the p block element. So these are the compound of the dihydrogen with p block element. But त्याचे examples आहेत CH4, NH3, H2O, HF. For convenience, hydrogen compounds of the non-metal have also been considered as hydride. Being covalent, they are volatile compound. Molecular hydride are further classified according to relative number of electron and bond in their Lewis structure. मग त्याच्यामध्ये आपण 3 प्रकार बघितलेले आहेत. एक इलेक्ट्रॉन डेफिशियंट, दुसरा इलेक्ट्रॉन प्रिसाइज आणि तिसरा इलेक्ट्रॉन रिच हायड्राइड. मग त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन डेफिशियंट हायड्राइड, सो which has very few electron for writing its a conventional Lewis structure. मग त्याच्यामध्ये ऑल एलिमेंट्स ऑफ ग्रुप 13, जे ग्रुप 13 एलिमेंट आहेत त्यांचे जे हायड्राइड्स आहेत ते या कॅटेगरीमध्ये येणार आहेत. ते ऍक्ट ॲज लेविस ऍसिड. मग त्याच्यामध्ये एक्झाम्पल आपल्याला सांगता येईल डायबोरेन, दॅट इज B2H6. इलेक्ट्रॉन प्रिसाइज हायड्राइड, सो दीज आर द हायड्राइड विच हॅव द रिक्वायर्ड नंबर ऑफ इलेक्ट्रॉन टू राईट देअर कन्व्हेन्शनल लेविस स्ट्रक्चर. लेविस स्ट्रक्चर लिहिण्यासाठी आवश्यक असणारे जेवढे इलेक्ट्रॉन आहेत तेवढे इलेक्ट्रॉन या हायड्राइड मध्ये आपल्याला आढळून येत आहेत. त्यामुळे यांना आपण इलेक्ट्रॉन प्रिसाइज हायड्राइड असं म्हटलंय. सो ऑल एलिमेंट्स ऑफ द ग्रुप 15. तर लक्ष ठेवायचं, ग्रुप 13 चे हायड्राइड आहेत ते इलेक्ट्रॉन डेफिशियंट आहेत, ग्रुप 15 चे हायड्राइड आहेत ते इलेक्ट्रॉन प्रिसाइज हायड्राइड आहेत. तिसरा जो प्रकार आहे तो इलेक्ट्रॉन रिच हायड्राइड. सो इलेक्ट्रॉन रिच हायड्राइड, these are the excess electron which are present as lone pair and are called electron rich hydride. So hydride of the element group 15 to 17, 15 ते 17 जे कॉलम आहे त्या एलिमेंटचे जे हायड्राइड आहे ते इलेक्ट्रॉन रिच हायड्राइड आहेत. they are Lewis bases, they are electron donors, lone pairs on highly electronegative atom like nitrogen, oxygen, fluorine, in result in hydrogen bond formation between the molecule and it leads to association of the molecule. तर लक्षात ठेवायचं आहे, ग्रुप 13 चे हायड्राइड आहेत ते इलेक्ट्रॉन डेफिशियंट आहेत, ग्रुप 14 चे हायड्राइड आहेत ते इलेक्ट्रॉन प्रिसाइज आहेत आणि 15 to 17 या कॉलम मधले इलेमेंटचे हायड्राइड आहेत ते इलेक्ट्रॉन रिच हायड्राइड असतील. नेक्स्ट टू इट मेटलिक और नॉन स्टॅच्योमेट्रिक और इंटरसिशियल हायड्राइड. सो these are formed many D block and A block element. So hydrides of the D block and A block element are metallic or non-stoichiometric hydride. So metals of group 7, 8, 9 do not form hydride. Even from 6 only chromium get formed chromium hydride. Unlike saline hydride, they are almost always non-stoichiometric, being deficient in hydrogen. मग त्याच्यामध्ये लॅन्थॅनम हायड्राइड, इट्रियम हायड्राइड, टिटेनियम हायड्राइड, झिर्कोनियम हायड्राइड, व्हॅनेडियम हायड्राइड, निकेल हायड्राइड, पॅलेडियम हायड्राइड असे काही तुम्हाला एक्झाम्पल पुढे समोर दिलेले आहेत की ज्याच्यामध्ये हायड्रोजन डेफिशियन्सी आपल्याला दिसून येते. इन सच हायड्राइड लॉ ऑफ कॉन्स्टंट कंपोजिशन डज नॉट होल्ड गुड. लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रोपोर्शन हा पाळला जाणार नाही. दीज हायड्राइड
conduct heat and electricity, though not as efficiently as their parent metal. जो काही पेरेंट मेटल आहे त्याची इलेक्ट्रिकल आणि हीट कंडक्शन आहे तेवढे हीट कंडक्शन किंवा इलेक्ट्रिकल कंडक्शन हे हायड्राइड दाखवत नाही. नेक्स्ट, earlier it was thought that in these hydride, hydrogen occupies the interstitial site in the metal lattice, producing distortion without any change in its type. Consequently, they are termed as interstitial hydride. म्हणून त्यांना आपण interstitial hydride असं म्हणलंय. But recent studies have shown that except for hydride, nickel, palladium, cerium, actinium, other hydrides of this class have lattice different from that of parent metal. The property of adsorption of hydrogen on transition metal is widely used in catalytic or the reduction hydrogenation process for preparation of large amount of the compound. Some of the metal can accommodate a very large volume of hydrogen and therefore can be used in storage media. This property has high potential for hydrogen storage and as a source of energy. Next, second compound is that water. Human body has about 65% of the water and plants have as much as 95% of the water. It is a crucial compound for the survival of the life form. The estimated world water supply is given in following table. खाली तुम्हाला टेबल जो दिलाय त्याच्यामध्ये जे काही वर्ल्ड वॉटर सप्लाय त्याचं पर्सेंटेज आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. Physical properties of the water. Water is colorless, tasteless. It is due to presence of extensive hydrogen bonding between water molecule. It has high freezing point, high boiling point, high heat of vaporization, and high heat of fusion in comparison with H2S and H2SE. In comparison with other liquid, water has high specific heat, thermal conductivity, surface tension, dipole moment, and dielectric constant. These properties allow water to play key role in the biosphere. High heat of vaporization and heat capacity are responsible for moderation of the climate and body temperature of the living thing. Again, it is an excellent solvent for transportation of ion and the molecule required for the plant and animal metabolism. Due to hydrogen bonding with polar molecule, even covalent molecule like alcohol and carbohydrate dissolve in the water. So the next point is that structure of water. We already know that central oxygen of that water molecule undergoes sp3 hybridization. So its shape is distorted tetrahedral, or we can see it as bent structure or angular shape. मी याच्यामध्ये जो काही बॉन्ड अँगल आहे HOH बॉन्ड अँगल आहे तो 104 डिग्री 5 मिनिट इतका असणार आहे आणि OH जी बॉन्ड लेंथ आहे ती 95.7 पिकोमीटर इतकी आहे. शिवाय हा जो काही ऑक्सिजन आहे त्याच्याकडे 2 लोन पेअर आणि 2 बॉन्ड पेअर असणार आहेत आणि लोन पेअर रिपल्शन जास्त असल्या कारणानं हा बॉन्ड अँगल जो आहे तो 109 डिग्री 5 मिनिट पासून 104 डिग्री 5 मिनिट पर्यंत त्या पद्धतीने तो कमी झालेला आपल्याला दिसून आलाय. तर या पद्धतीनं हे वॉटरचं जे स्ट्रक्चर आहे डिस्टॉर्टेड टेट्राहेड्रल किंवा त्याला आपण बेंट स्ट्रक्चर असं म्हटलेलं आहे. अगेन इन लिक्विड फेज water molecule are associated together by hydrogen bond. The crystalline form of water is ice. At atmospheric pressure, ice crystallizes in hexagonal form, but at very low temperature, it condenses to form cubic form. So condenses to cubic form. Density of ice is less than water, therefore ice cube float on the water. In winter season, ice form on the surface of lake, which provide thermal insulation which ensure the survival of the aquatic life. This fact is of great ecological significance. Next, structure of the ice. Ice has highly ordered three-dimensional hydrogen bonded structure. X-ray study shows that each oxygen atom is surrounded by tetrahedrally 4 other oxygen atoms at a distance of 276 picometer. Hydrogen bonding gives ice
a rather open type structure and wide hole. These holes can hold some water molecule of appropriate size interstitially. So this is the structure of ice. Chemical properties of the water. So first property that water is amphoteric in nature. It has ability to act as acid as well as base. आपण लॉरी ब्रॉन्स्टेड कॉन्सेप्ट नुसार हे डिस्कस केलेलं आहे that this water can act as acid as well as base. It acts as acid with ammonia and base with H2S or HCl. It undergoes autoprotolysis. It is also referred as self-ionization. Again, redox reaction involving water. Water can be easily reduced to dihydrogen by highly electropositive metal. Again, water is oxidized to oxygen during photosynthesis process, and with fluorine also it oxidized to O2. तर या पद्धतीनं या रिएक्शन आपल्याला सांगता येतील. रेडॉक्स रिएक्शन इन्व्हॉल्विंग वॉटर अल्कली मेटल बरोबरती असेल, फोटोसिंथेसिसची प्रोसेस असेल किंवा हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेमेंट फ्लोरीन याच्या बरोबरतीची रिएक्शन असेल, दिस वॉटर मॉलिक्यूल शोज सम रेडॉक्स रिएक्शन. नेक्स्ट विच हायड्रोलिसिस रिएक्शन्स ऑफ द वॉटर. मग त्याच्यामध्ये आपण वॉटरचा जो काही डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट आहे त्याची व्हॅल्यू जास्त आहे, अँड बिकॉज ऑफ दॅट ड्यू टू हाय डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट इट हॅज व्हेरी स्ट्रॉंग हायड्रेटिंग टेंडन्सी. It dissolve many ionic compound. However, certain covalent and some ionic compound are hydrolyzed in water. मग त्या ठिकाणी आपण बघितलं phosphorus pentoxide hydrolyzed by the water to produce phosphoric acid, silicon tetrachloride hydrolyzed by the water to produce silica and hydrochloric acid, nitride ion hydrolyzed by the water to produce ammonia and hydroxide ion, that is alkaline solution. Fourth one is that hydrate formation. For aqueous solution, many salt can be crystallized as hydrate salt. मग ते जे हायड्रेट्स आहेत त्यांचे प्रकार आपण बघितले, कोऑर्डिनेट वॉटर, इंटरस्टिशियल वॉटर अँड हायड्रोजन बॉन्डेड वॉटर. त्याचे एक्झाम्पल्स आपल्याला दिलेले आहेत. कोऑर्डिनेटेड वॉटरचं एक्झाम्पल आहे दॅट इज कोऑर्डिनेशन कंपाऊंड ऑफ द वॉटर. इंटरस्टिशियल वॉटर की ज्याच्यामध्ये एखाद्या क्रिस्टल लॅटाईटच्या इंटरस्टिशियल साइटमध्ये वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशनच्या स्वरूपामध्ये हे वॉटर असणार आहे. आणि हायड्रोजन बॉन्डेड वॉटर दॅट ऑल्सो प्रेझेंट, दॅट हायड्रोजन बॉन्डेड वॉटर कॅन फॉर्म हायड्रोजन बॉन्डिंग विथ इट्स अ कॉम्प्लेक्स अँड दॅट दिस वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. जे कॉम्प्लेक्स कंपाऊंड मधलं वॉटर आणि जे काही वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन आहे त्यातलं वॉटर, या दोन्हीमध्ये जर हायड्रोजन बॉन्ड असेल तर त्याला आपण हायड्रोजन बॉन्डेड वॉटर असं म्हणणार आहे. तर या पद्धतीनं आपल्याला वॉटरचे काही प्रकार त्या ठिकाणी सांगता येतील. वॉटरचं अजून एक दोन महत्वाचे प्रकार आपण त्या ठिकाणी बघतोय, दॅट इज हार्ड वॉटर अँड सॉफ्ट वॉटर. सॉफ्ट वॉटर दॅट वॉटर फ्री फ्रॉम सोल्युबल सॉल्ट ऑफ कॅल्शियम अँड मॅग्नेशियम, इट इज कॉल्ड एज सॉफ्ट वॉटर विच गिव्स लॅदर विथ सोप. ज्या पाण्यामध्ये साबणाला फेस होतोय त्याला सॉफ्ट वॉटर म्हणलं जातं, आणि ज्या पाण्यामध्ये साबणाला फेस न होता स्कम किंवा प्रिसिपिटेट फॉर्मेशन होतं त्याला आपण हार्ड वॉटर म्हणतोय. सो दिस हार्ड वॉटर दॅट इज प्रेझेन्स ऑफ कॅल्शियम अँड मॅग्नेशियम सॉल्ट इन द फॉर्म ऑफ हायड्रोजन कार्बोनेट, क्लोराइड अँड सल्फेट इन वॉटर मेक इट हार्ड. हार्ड वॉटर डज नॉट गिव्ह लॅदर विथ द सोप. रेन वॉटर इज ऑलमोस्ट प्युअर. रेन वॉटर जे आहे ते ऑलमोस्ट प्युअर आहे, बट ड्युरिंग फ्लोइंग ऑन द surface of the earth it dissolve many of the salt and get converted into hard water. Hard water forms scum or the precipitate with the soap. So this one is the sodium stearate in the soap which combines with this calcium and the magnesium ion to produce calcium magnesium stearate, and that is in the form of scum. It is therefore unsuitable for laundry and it is harmful for boiler as well, because deposition of the salt in the form of scale, this reduces the efficiency of the boiler. Then types of the hardness. हार्डनेस चे दोन प्रकार आपण अभ्यासलेले आहेत. एक टेम्पररी हार्डनेस आणि दुसरा आहे तो परमनंट हार्डनेस. टेम्पररी हार्डनेस that is due to presence of magnesium and calcium hydrogen carbonate. It can be removed by two methods,
that is first is that boiling method and second one is that Clerk method. So first by boiling method, during boiling suitable this magnesium hydrogen carbonate is converted into insoluble this magnesium hydroxide, and calcium hydrogen carbonate is changes to insoluble calcium carbonate because of high solubility product of magnesium carbonate as compared to the magnesium hydroxide. So magnesium hydroxide is precipitated. This precipitate can be removed by filtration process. Second one is that Clerk process. In this process, calculated amount of the lime is added to the hard water. It precipitate calcium carbonate, magnesium hydroxide, which can be filtered off. तर दोन मेथड आहेत, एक बॉइलिंग मेथड आहे आणि क्लर्क मेथड आहे. बॉइलिंग मेथड मध्ये ते वॉटर आपण सिम्पली बॉईल करायचं आहे की ज्याच्यामध्ये जे मॅग्नेशियम कार्बोनेट आहे त्याचं हायड्रोलिसिस होईल, मॅग्नेशियम हायड्रॉक्साईडचा प्रिसिपिटेट तयार होईल, तर कॅल्शियम हायड्रोजन कार्बोनेट रूपांतर कॅल्शियम कार्बोनेट मध्ये होणार आहे. क्लर्क मेथड मध्ये ज्या हार्ड वॉटर मध्ये थोडंसं लाईम ऍड करायचं आहे, हिटिंग करायचं आहे, then that calcium hydroxide react with this calcium and magnesium hydrogen carbonate to produce precipitate of calcium carbonate and magnesium hydroxide. Next one is that permanent hardness. Permanent hardness is due to presence of soluble salts of magnesium and calcium in the form of calcium chloride, magnesium chloride, calcium sulfate, magnesium sulfate in the water. Permanent hardness is not removed by boiling. It can be removed by 4 methods. First one is that treatment with washing soda, Calgon's method, ion exchange method, synthetic resin method. पैकी आपण पहिली मेथड बघितली आहे, that is treatment with washing soda. Washing soda react with soluble calcium and magnesium chloride and sulfate in hard water to form insoluble carbonate. This magnesium chloride and magnesium sulfate or metal sulfate react with sodium carbonate to produce metal carbonate and sodium chloride and sodium sulfate as a byproduct. Calgon's method, sodium hexametaphosphate, that is Na6P6O18, commercially called as Calgon, when added to the hard water, it gives following reaction. तर तो जो काही Calgon आहे, that Calgon is nothing but hexametaphosphate. लक्षात घ्या, sodium hexametaphosphate, that is referred as Calgon. It is added to the water to bring out conversion of hard water into soft water. Again, ion exchange method. This method is also called as zeolite or permuted process. Hydrated sodium aluminum silicate, that is called as zeolite or permuted sodium aluminum silicate, that is NaAlSiO4, can be written as NaZ when it is added to the hard water. Exchange reaction takes place and it converts this hard water into soft water. Permuted or zeolite is used to be exhausted when all the sodium in it is used up. It is regenerated further by treating with an aqueous solution of sodium chloride solution. सोडियम क्लोराइड किंवा ब्राइन सोल्युशन बरोबर ती त्याची परत ट्रीटमेंट करा, परत तो झिओलाइट किंवा परमिटेड रिजनरेट होईल. नेक्स्ट इज दॅट सिंथेटिक रेजिन मेथड. दिस मेथड इज मोर इफिशियंट than zeolite process. Cation exchange resin contain large organic molecule with SO3H group and are water soluble. Ion exchange resin, that is RSO3H, is exchanged to RNA. So it is changed to RNA by treating with NaCl. The resin exchanges Na plus ion and Ca2 plus ion, Na plus ion with Ca2 plus and Mg2 plus ion present in the hard water to make it water soft. तर या पद्धतीनं पाण्यामधले जे काही कॅल्शियम मॅग्नेशियम आयन आहेत ते काढून घेतले जातील, तर त्या सिंथेटिक रेजिन मधला सोडियम आयन वॉटर मध्ये डिस्पोज केला जाईल आणि या पद्धतीनं हार्ड वॉटरचं रूपांतर सॉफ्ट वॉटर मध्ये केलं जाईल. रेजिन कॅन बी रिजनरेटेड बाय ऍडिंग aqueous NaCl. Pure demineralized or deionized water free from all soluble minerals is obtained by passing water successively through cation
exchange and anion exchange. Cation exchange मध्ये that is in the form of H plus and ion exchange that is in the form of OH minus ion resin. तर आपल्याला जे काही वॉटर मिळणार आहे ते डिमिनरलाइज्ड वॉटर त्या ठिकाणी मिळून जाईल. In this cation exchange process, H plus ion exchanges for Na plus Cf2 plus Mg2 plus and other cation present in the water. This process result in proton release, thus make the water acidic. And further, anion exchange exchanges the hydroxide ion. Hydroxide ion से exchange होणार आहे. This anion exchange react with this water molecule to produce क्वाटर्नरी अमोनियम आयन. क्वाटर्नरी अमोनियम हायड्रॉक्साइड त्या ठिकाणी तयार होणार आहे आणि हा क्वाटर्नरी अमोनियम हायड्रॉक्साइड रिएक्ट विथ anions of the present in that water to produce quaternary ammonium salt, and hydroxide ions are exchanges with anions present in the water. So OH minus ion exchanges for anion like Cl minus, HCO3 minus, SO4 2 minus, etc. present in the water. OH minus ion thus liberated neutralizes the H plus ion set free in the cation exchange. आणि या पद्धतीने आपल्याला जे काही वॉटर मिळेल that water is free from mineral, so it is referred as demineralized water. The exhausted cation and anion exchange can resin bed regenerated by treatment with dilute acid and alkali solution respectively. Then third compound of this hydrogen is hydrogen peroxide, which have formula H2O2. Hydrogen peroxide is the important chemical used in the pollution control treatment of domestic and industrial effluent. Preparation of this hydrogen peroxide, first method is that acidifying barium peroxide and removing excess of water by evaporating under reduced pressure. सर हा जो काही बेरियम पेरॉक्साइड आहे त्याची रिएक्शन आपण H2SO बरोबर वरती करायची आहे. Acidifying barium peroxide and removing excess of water by evaporating under reduced pressure gives hydrogen peroxide. दूसरी जी मेथड आहे ती peroxo disulfate obtained by this electrolytic oxidation of acidified sulfate solution at high current density on hydrolysis of peroxo disulfate yields this hydrogen peroxide. तर peroxo disulfate आहे त्याचं हायड्रोलिसिस करायचं आहे. ऑन हायड्रोलिसिस ऑफ peroxo disulfate yield hydrogen peroxide. तर या पद्धतीनं जे काही peroxo disulfate असेल किंवा बेरियम पेरॉक्साइड असेल त्याच्यापासून हायड्रोजन पेरॉक्साइड तयार करता येईल. This method is also used for laboratory preparation of D2O2. D2O2 is nothing but a deuterium containing peroxide. Industrially, it is prepared by ऑक्सिडेशन ऑफ 2 अल्काइल अँथ्राक्विनॉल. जे 2 अल्काइल अँथ्राक्विनॉल्स आहेत त्यांचं ऑक्सिडेशन करून या पद्धतीनं इंडस्ट्रियली हा H2O2 तयार केला जाईल. सो 2 इथाइल अँथ्राक्विनॉल ऑन ऑक्सिडेशन इन प्रेझेन्स ऑफ एअर इट प्रोड्युसेस H2O2 आणि जो ऑक्सिडाइज्ड प्रोडक्ट आहे दॅट अगेन रिड्यूस्ड फर्दर टू गेट 2 इथाइल अँथ्राक्विनॉल. So in this case 1% H2O2 is formed. It is extracted with water and concentrated to 30% by mass by distillation under reduced pressure. It can be further concentrated to 85% by careful distillation under low pressure. The remaining water can be frozen out to obtain pure H2O2. Physical properties of this hydrogen peroxide. In pure state, H2O2 is almost colorless, that is very pale blue in liquid state. Again, H2O2 is miscible with water in all proportion. A 30% solution of H2O2 is marked as 100 volume hydrogen peroxide. It means that 1 million of 30% H2O2 solution will give 100 ml of oxygen at STP. Commercially marked sample is the 10 volume, which means that the sample contains 3% H2O2. Its other important physical properties are given in the table: melting point, boiling point, vapor density, and its density.
स्ट्रक्चर ऑफ हायड्रोजन पेरॉक्साईड, इट इज अ नॉन प्लेनर स्ट्रक्चर आहे. त्यालाच आपण त्या ठिकाणी सॉलिड फेज मध्ये आणि गॅसियस फेज मध्ये त्याचं जे काही स्ट्रक्चर आहे ते नॉन प्लेनर स्ट्रक्चर आणि त्याच्यामध्ये असताना डायहेड्रल अँगल. जर आपण गॅस फेज मध्ये H2O2 घेतला असेल तर डायहेड्रल अँगल असेल 111 डिग्री 5 मिनिट आणि H2O2 त्याचं जे सॉलिड फेज मध्ये जो डायहेड्रल अँगल आहे दॅट इज 90.2 डिग्री, 90.2 डिग्री हा त्याचा डायहेड्रल अँगल असणार आहे. डायहेड्रल अँगल याचा अर्थ हे दोन जे काही फेसेस आहेत या दोन फेसेस मधला अँगल गॅस फेज मध्ये 111 डिग्री 5 मिनिट असेल आणि सॉलिड फेज मध्ये 90 डिग्री 2 मिनिट इतका असणार आहे. अगेन केमिकल प्रॉपर्टी ऑफ दिस H2O2, it acts as oxidizing as well as reducing agent in both acidic as well as alkaline media. अल्कलाइन मीडिया मध्ये आणि ऍसिडिक मीडिया मध्ये तो ऑक्सिडायझिंग आणि रिड्युसिंग एजंट या दोन्ही भूमिका त्या ठिकाणी हा H2O2 दाखवतोय. मग त्याच्यामध्ये ऍसिडिक मीडियम मध्ये ऑक्सिडायझिंग ऍक्शन, इट ऑक्सिडायझेस टू Fe2+ into Fe3+. It oxidizes, that is this lead sulfide in which sulfur having oxidation state -2 which changes to -6. तर सल्फरचं आयर्नचं ऑक्सिडेशन ऍसिडिक मीडियम मध्ये दाखवलं जाते. इट ऑल्सो ऍक्ट्स एज रिड्युसिंग एजंट. इट रिड्युसेस टू MnO4- टू प्रोड्यूस Mn2+ अँड HOCl की ज्याच्यामध्ये ऑक्सिजन जो काय असेल तो -2 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये इट चेंजेस टू 0. सो इट शोज ऑक्सिडायझिंग एज वेल एज रिड्युसिंग ऍक्शन इन ऍसिडिक मीडियम. In basic medium, oxidizing action, it oxidizes to Fe2+ to Fe3+ and Mn2+ to Mn4+. Reducing action, it convert iodine having 0 oxidation state to I- and MnO4- to Mn2+. MnO4- मध्ये Mn चे ऑक्सिडेशन स्टेट असेल +7, it changes to +4 oxidation state MnO2. Again, storage of this hydrogen peroxide. Hydrogen peroxide decomposes slowly on exposure to the light. In presence of metal surfaces or traces of alkali, it decomposes reaction is catalyzed. It is therefore stored in what wax lined glass and or plastic vessel. Wax lined glass असेल किंवा प्लास्टिक वेसल असेल आणि डार्क मध्ये या H2O2 चं स्टोरेज केलं जाईल. युरिया कॅन बी ऍडेड ॲज अ स्टॅबिलायझर इन H2O2 टू अवॉइड डिकम्पोजिशन. Uses of hydrogen peroxide in daily life, it is used as hair bleach and as mild disinfectant. It is used as antiseptic. It is sold in market as perhydrol. It is used to manufacture chemical like sodium perborate, percarbonate, which are used in high quantity detergent. जे हाय क्वालिटी डिटर्जंट आहे त्या हाय क्वालिटी डिटर्जंट मध्ये यांचा वापर केला जातोय. इट इज युज्ड in synthesis of hydroquinone, tartaric acid, and certain food product and pharmaceutical. It is also employed in the industry as a bleaching agent for textile, paper pulp, leather, oil, fat, etc. Nowadays, it is used in environmental, that is green chemistry. For example, in pollution control treatment for domestic and in industrial effluent, oxidation of cyanide, restoration of aerobic condition to sewage waste, etc. Then heavy water, it is extensively used as a moderator in nuclear reactor. It exchanges reaction for the study of reaction mechanism. It can be prepared by exhaustive electrolysis of water or as byproduct in some fertilizer industry. It is used for the preparation of other deuterium compound. For example, जो काही कॅल्शियम कार्बाइड आहे that treated with D2O, it produces C2D2. SO3 बरोबरती D2SO4 तयार होईल. Al4C3 अल्युमिनियम कार्बोनेट बरोबरती CD4 हा कंपाऊंड त्या ठिकाणी तयार केला जाईल. तर या पद्धतीने काही ड्यूटेरियमचे कंपाऊंड आपल्याला तयार करता येतील.
Again, dihydrogen as a fuel. This dihydrogen releases large quantity of heat on combustion and therefore it is used as fuel. On mass basis, dihydrogen can release more energy than petrol, about 3 times. Pollutants in combustion of dihydrogen will be less than petrol. The only pollutant will be the oxide of dihydrogen, and that is nothing but the water. This can be minimized by injecting a small amount of water into the cylinder to lower the temperature, so the reaction between dinitrogen and dioxygen can not take place. A cylinder of compressed dihydrogen weight 30 times as much as a tank of petrol contain the same amount of the energy. Also, dihydrogen gas is converted into liquid state by cooling to 20 Kelvin. This would require expensive insulated tanks. Tanks of metal alloy like that is sodium, nickel, titanium hydride, magnesium and magnesium hydride are used for the storage of dihydrogen in small quantity. Last point of this chapter is that hydrogen economy. The basic principle of hydrogen economy is the transportation and storage of energy in the form of liquid or gaseous dihydrogen. Advantage of hydrogen economy is that energy is transmitted in the form of dihydrogen and not as electric power. A pilot project using dihydrogen as fuel was launched in October 2005 for running automobile. Initially, 5% hydrogen has been mixed with CNG for use in four-wheeler vehicle. The percentage of hydrogen would be gradually increased to reach the optimum level. Nowadays, this dihydrogen is also used in fuel cell for generating electric power. It is expected that economically viable and safe source of dihydrogen will be identified in the years to come for this usage as the common source of energy. And that's all about the topic hydrogen. Thank you very much. Good evening and good night.